दोस्तों, वीडियो को शुरू करने से पहले लाइक के बटन पर क्लिक करना भूलना मत और एक कमेंट जरूर करें कि आपको ये वीडियो कैसी लगी। सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी। नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष धीरे ग्राफिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण शिकणार आहोत की पिक्सल लॅबमध्ये श्रीलिपी फॉन्ट कसे ॲड करायचे। तर आपण पिक्सल लॅब ओपन करू शकतो। तर पिक्सल लॅब ओपन होत आहे। तर रद्दवर क्लिक करा व ए दिसते येथे क्लिक करा आणि एडिटच्या ऑप्शनवर जा। ओके करा, सॉरी। तर आता आपण फॉन्ट कसे ॲड करायचे हे बघणार आहोत। तर माय फॉन्टवर जा, येथे T1 दिसत आहे ना आणि फोल्डरचा आयकॉन दिसत आहे 2 नंबरचं, त्याच्यावर क्लिक करा। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तर मी तुम्हाला फॉन्टची लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही फॉन्ट ॲड करू शकता। तर मी सध्या तुम्हाला असं डाउनलोडमध्ये येईल, डाउनलोडमध्ये असं येईल। तर मी तुम्हाला फॉन्ट अशी देईल, तर असं करायचं आणि ते ॲड डायरेक्ट याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण एक ॲप ओपन करायची, सेम टू लॅब। तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याची लिंक वेगळी राहील। तर येथे मी आधी नाव लिहून घेतलेलं आहे। तर कन्वर्ट श्रीलिपी फॉन्ट असं याच्यावर क्लिक करायचं व येथे याच्यावर टच करून दाबून धरायचं, ते कॉपी करून घ्यायचं। नंतर कॅन्सल करायचं व याच्यावर 2 वेळेस टच करायचं आणि इथे पेस्ट करायचं। ते इथे पेस्ट केल्यानंतर हे बी फॉन्टवर जायचं आणि आपल्याला जो फॉन्ट पाहिजे तो फॉन्ट घ्यायचा। तर मी ह्याच्यावर ओके करतो आणि याला जरा स्ट्रोक देतो आणि आपण शॅडो पण देऊया। तर आपण याला टेक्स्ट टू बॅकग्राऊंड देऊया। तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये झिप फाईलचा पासवर्ड आहे, त्यातून तुम्ही फॉन्ट डाउनलोड करा। डिस्क्रिप्शनमध्ये मी फॉन्ट देईल। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो। तर मी या कलर टेक्स्ट टू बॅकग्राऊंडवर एक व्हिडिओ टाकणार आहे, त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या। तर आपण बघू शकता हे कसं नाव तयार झालेलं आहे। तर याला जर आपण साईज थोडी मोठी करून घेऊया। साईज मोठी केली नंतर त्यावर स्पेसिंग असा ऑप्शन दिसत आहे ना, आणि लाईन स्पीकिंग याच्यावर क्लिक करायचं व याला असं जवळजवळ करून घ्यायचं। हे केल्यानंतर असं ट्रान्सपरमेंट का आहे ते त्याच्यावर क्लिक करायचं आणि ते आयकॉन दिसत आहे, सेव्ह अस इमेज करून घ्यायचं। तर अशा प्रकारे आपण फॉन्ट ॲड करून डाउनलोड करू शकता PNG मध्ये। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद। Make